नमस्कार, मी संघमित्रा. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये संघमित्राज रेसिपी. सध्या सणासुदीचे दिवस आहेत, तेव्हा बघूयात प्रत्येक सणासुदीला बनवली जाणारी खमंग कुरकुरीत अशी अळूची वडी. इथे मी 10 अळूची पानं घेतली आहेत. शक्यतो पानं घेताना अशी काळी देठाची पानं घ्यायची. काळ्या देठांच्या पानांना कमी खाज असते, घशात खाजल्यासारखं होत नाही. मी ही सर्व पानं स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहेत. सगळ्यात आधी आपण पानाचं देठ कापून घेऊयात. देठ कट करताना शक्य तेवढं पानाजवळून करून घ्यायचं. पानांच्या शिरा जर कडक असतील तर पान कट न होऊ देता अलगद वरचेवर कापून घ्यायचे. आता ह्या साईडच्या मोठ्या शिरा देखील काढून घेऊयात. नंतर शिरांवरून लाटणे फिरवून घेऊयात, म्हणजे पानांचं रोल करायला सोपं जातं. तुम्ही बघू शकताय आता पान रोल करायला इझी जातं आहे. सगळ्यात आधी आता आपण चिंचगुळाचं पाणी तयार करून घेऊयात. त्याच्यासाठी मी एक मोठा चमचा साधारणतः 20 ते 25 ग्रॅम चिंच अर्धा तास वाटीभर पाण्यात भिजवून घेतली आहे. जेवढी चिंच घेतली तेवढाच गूळ घ्यायचा आहे, म्हणजे आंबट गोड चव मस्त बॅलन्स होते. चिंच चांगली भिजली की त्यातला चोथा काढून घेऊयात. चिंचेमुळे आळूचा खाजरेपणा कमी होतो. आता याच्यात गूळ घालून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चिंचगुळाचं पाणी तयार आहे. आता मिक्सरच्या भांड्यात 5-6 हिरव्या तिखट मिरच्या घेऊयात, 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत. याचं छान शक्यतो पाणी न घालता वाटण तयार करून घेऊयात. तर इथे आपलं छान खमंग वाटण तयार आहे. आता अळूला लावण्यासाठीचं पीठ तयार करून घेऊयात. त्याच्यासाठी मी इथे 3 कप बेसन घेतले आहे. एका पानासाठी 1 मोठा चमचा पीठ लागतं. कुरकुरीतपणा येण्यासाठी 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, 3 चमचे तीळ, अर्धा चमचा हळद, अर्धा ते पाव चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ, तयार करून घेतलेले मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीरीचं वाटण यात ॲड करून घेऊयात. आता हे सर्व पीठ कोरडे असतानाच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला हे सगळं एकसारखं लागतं. आता याच्यात सुरुवातीला चिंचगुळाचं पाणी घालून पीठ भिजवून घेऊयात. आता याच्यात बसेल एवढंच पाणी अंदाज घेत घेत थोडं थोडं लागेल तसं घालून पीठ भिजवूयात. पीठ भिजवताना गोठ्या राहू द्यायच्या नाही आहेत. पीठ एकसारखं भिजवलं गेलं पाहिजे. पीठ खूप पातळ किंवा खूप घट्ट देखील ठेवायचं नाही आहे. आपण भज्यासाठी ठेवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं. तर इथे पीठ भिजवून तयार आहे. सुरुवातीला मोठं पान घ्यायचं आहे. तयार केलेले पीठ व्यवस्थित पानाच्या मागच्या बाजूने लावून घेऊयात. पीठ लावताना खूप जाड किंवा पातळ थर लावायचा नाही आहे, तर एकसारखं पीठ लावून घ्यायचं आहे. पहिलं पान आपलं तयार आहे. आता दुसरं पान घेताना या पानाच्या खालोखाल थोडं छोटं असलेलं पान घ्यायचं. मी पान याच्यावर ठेवून घेत आहे. काही जण अल्टरनेट पान एकमेकांच्या विरुद्ध बाजूने ठेवून रोल करतात, पण नवख्यांसाठी ते थोडंसं अवघड जातं. याला देखील पीठ लावून घेऊयात. मी इथे 3 पानं एकावर एक ठेवून पीठ लावून घेतले आहे. आता याला रोल करून घेऊयात. मी रोल करायला खालच्या निमुळत्या बाजूने सुरुवात केली आहे. रोल करताना खूप टाईट किंवा खूप लूज देखील रोल करायचा नाही आहे. रोल झाला की जिथे ओपन आहे तो भाग व्यवस्थित पीठ लावून सील करून घ्यायचा आहे.
हे बघा, दोन्ही बाजूंनी पीठ लावून मी रोल व्यवस्थित बंद करून घेतला आहे. आपला पहिला रोल तयार आहे. याच पद्धतीने मी बाकीचे देखील रोल तयार करून घेणार आहे. इथं आपले तिन्ही रोल तयार आहेत. 10 पानांचे 3 रोल तयार झाले आहेत. 3-3 पानांचे 2 आणि 4 पानांचा 1 रोल तयार करून घेतला आहे. आता काय करायचं, एका मोठ्या भांड्यात साधारणतः 1 ते 1.5 ग्लास पाणी गॅसवर तापायला ठेवायचं. एक चाळणी घ्यायची, त्याला व्यवस्थित सगळीकडे तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि तापलेल्या पाण्यात स्टँडवर चाळणी ठेवून द्यायची. इथे माझ्याकडे स्टँड असलेली चाळणी आहे. आता एक रोल घ्यायचा आणि एका बाजूला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावलेली बाजू खाली ठेवायची, म्हणजे चाळणीवर ठेवायची. म्हणजे स्टीम झाल्यावर रोल बिलकुल चाळणीला चिटकत नाही, अलगद काढता येतो. सगळे रोल मी ठेवून घेतले आहेत. ठेवताना रोलमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, कारण ती वाफल्यावर थोडीशी फुगतात. आता याच्यावर झाकण ठेवून 20 मिनटं वाफून घेऊयात. 20 मिनटे झालेली आहेत. रोल आतपर्यंत व्यवस्थित स्टीम झालीत की नीट आपण चाकूने चेक करूयात. यासाठी मी रोलमध्ये चाकू रोवून बघितला आहे. तुम्ही बघू शकता चाकू क्लीन निघाला आहे, म्हणजे रोल व्यवस्थित वाफलेले आहेत. आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत, म्हणजे वड्या व्यवस्थित कापल्या जातील. रोल इथे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता चाकूने याच्या वड्या कापून घेऊयात. वड्या कापताना खूप जाड ठेवायच्या नाहीत. साधारणतः अर्धा ते पाऊण सेंटीमीटर जाडीच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. जाड ठेवल्या तर त्या मऊ पडतात, तेवढ्या कुरकुरीत होत नाहीत. इथे माझ्या सगळ्या वड्या कापून तयार आहेत. मी इथे तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल गरम झाले की त्यात वड्या सोडून तळून घेऊयात. मी गॅस फ्लेम मिडियम ठेवलेली आहे. वड्या तेलात सोडताना तेल खूप गरम नसावं, नाहीतर वड्या करपतात. तेल योग्य गरम आहे की नाही चेक करण्यासाठी सुरुवातीला वडीचा एक तुकडा गरम तेलात सोडून बघायचा. जर तो टाकल्याबरोबर बुडबुडी येऊन वरती आला आणि करपला नाही, तर मग समजायचं तेल योग्य प्रमाणात गरम आहे. आणि मगच कढईत तेलात बसतील एवढ्याच वड्या सोडायच्या आणि मध्यम गॅसवर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान कुरकुरीतपणा येतो. साधारणतः 5-6 मिनिटांनी मीडियम फ्लेमवर वडीला मस्त सोनेरी रंग येतो. आता शेवटी गॅसची फ्लेम मोठी करायची आणि आणखीन अर्धा मिनिटभर वड्या तळून घ्यायच्या, म्हणजे वड्या मस्त खमंग कुरकुरीत होतात. आता आपल्या इथे वड्या तळून तयार आहेत. आपण काढून घेऊयात. अशाच पद्धतीनं मी सगळ्या वड्या तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात वड्या बिलकुल तेलकट झालेल्या नाही आहेत, अतिशय कुरकुरीत झाल्या आहेत. तर खूप सुंदर आंबट, गोड आणि तिखट चवीच्या मस्त खमंग कुरकुरीत वड्या तयार झाल्या आहेत. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.